राम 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 हरे हरे. आजच्या सैष्णा मिळेल सट्टांगे सगळं भक्तांगे सुस्वागत. जय राधा माधव गायन करून आजच्या सेशन सुरुवात करूया. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. यशोधनन्दन व्रज जन रंजन यशोधनन्दन व्रज जन रंजन यमुना तीरवनचारी यमुना तीरवनचारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. जय राधा माधव राधा माधव जय राधा माधव. जय गौरनिताय जय गौरनिताय. जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद. हरे कृष्ण महामंत्र की जय. हरिनाम संकीर्तन की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण माताजी, am I audible माताजी? Yes, Prabhuji. Okay, thank you माताजी. तो आजच्या सेशनांतु सप्तांगे स्वागत. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तो आजच्या सेशन सनायक सेशन तर आता माताजी इंट्रोडक्शन aan संगीले 9th chant to 6th chapter ಅಂತ ये सेशन येता. कशिकी इंद्रू एक रय्याले वाहन जल्ले त्यांचं एक सनायक चरित्र. त्यावेळेस चरित्रांच्या पुढे जाऊन तुम्ही लास्ट क्लास तू अंबरीश महाराजाले चरित्र ऐकिलं असया तर अंबरीश महाराज श्रेष्ठ कृष्णाले भक्त एकादशी दोन कशी की ते दुर्वासाल शापांतून सगळं मुक्त झाले म्हणून तुम्ही ऐकून येत असे. तर कोणी सांगताय सगळे अंबरीश महाराज कोणाल पुत्र केसिरलो. अंबरीश महाराज आले बक्तूसूर नाम कोणी सांगता असं आजच्या सेशन आणती जायचं एक प्रयोजनीय तसं तेंदुगुंत कोणी सांगताय मी अंबरीश महाराज आले बक्सूल नाव ते म्हणून नाभाग. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. अनुपमा माताजी थँक्यू. तवळाईचे सेशन 9th chapter 9th chapter 6th chapter. त्याचे chapter summary just एक वाचून द्या नमका ह्याचे सेशन एरिया. श्रीला प्रभुपाद की जय. After describing the descendants of Maharaja Ambarisha, Shukadeva Goswami described all the kings from Shashada to Mandhatha. And in this connection, he also described how the great sage Saubhari married the daughters of
Mandhata. Maharaja Ambarisha had 3 sons named Virupa, Ketuman, and Shambhu. The son of Virupa was Prishadaswa, and his son was Ratitara. Ratitara had no sons, but when he requested the favor of the great sage Angira, the sage begot several sons in the womb of Ratitara's wife. When the sons were born, they became the dynasty of Angira, Rishi, and Ratitara. तवळंतु ये अंबरीश महाराजाले 3 संतान तंगेल नाव डीटेल्स जानदिल्लेंत ने विरूप केतुमान अंट संपु येत 3 संतान अंबरीश महाराजाले तंतु विरूपाल पुत्र जानत प्रशिदस्वाल पुत्र जानु रतितरा तवळी रतितराक चरडू काय ना तशी रतितरा चरडू काय ना तजे 9.6.2 तजे परपोट आंतु श्रील प्रभुपाद कशी की तंका चरडू नलरी संतान परंपरा जल्ले अंगलने डिटेल जान संगत स परपोट श्रील प्रभुपाद की जय. In the Vedic age, a man was sometimes called upon to beget sons in the womb of a lesser man's wife for the sake of better progeny. In such an instance, the woman is compared to an agricultural field. A person possessing an agricultural field may employ another person to produce food grains from it. But because the grains are produced from the land, they are considered the property of the owner of the land. Similarly, a woman was sometimes allowed to be impregnated by someone other than her husband. But the son born of her would then become her husband's son. Such sons were called Kshetra Jata. Because Ratitara had no sons, he took advantage of this method. तवळी अंतु एक इम्पॉर्टन्स जाणसिलेक विषय असा आहे ते म्हणून सांगितल्यारी आता मी चरित्रांतू जायते तशी इन्सिडेंट्स दिक्कूच असा अतो रतितारा अंपरीक्षाल पपुत्र जावणेतोल तगे रतिताराक तगेल नेक्स्ट जनरेशन कोणना संत परंपरा कोणना तब तंगेले രാജർഷി ജാമനസിലെ ഗുരുക്കളാൽ നിർദ്ദേശാനുസാരാണ് അംഗീര ഋഷിന്തുകുന്ത ये रतितराले वाइफ नालारी बैलेल ते तंतुनु प्रोजनी कंटिन्यू जता तवली अशी एक क्वेश्चन व्यात अशी सगळं गेल चरित्रांत असं नाला शास्त्रांत असं तरी तर मुसलरी आमका हे कली कालांतू हे सगळं പ്രാക്ടിക്കൽ വേണം പക്ഷേ ചൈതന്യ മഹാപ്രഭു एक अंतु संगत अस ब्रह्म वैवर्तक पुराण तंतुन एक श्लोका कोटकोनु श्री चैतन्य महाप्रभु संगत अस 5 चीज एक कलियुगांतु वर्ज्यत तम संगुचे अश्वमेधम गवालंभम सन्यासम फल पैतृकम देवरेण सुतोपत्तिम कलौ पंच विवर्जयेत. In this age of Kali, 5 acts are forbidden. The offering of a horse in sacrifice. तंतु अश्वमेध यज्ञ तवला तुम्ही जायत वेळेला ऐकलेले असू का अश्वमेध यज्ञ नालारी एक यज्ञ मृग बली म्हणून सांगूचे मृग बली निरोध केलेलं स नालारी ते फॉरबिडन इतकी म्हणून सांगितल्यारी वेदांतू तशी जायत दृष्टांत आमकां मेळटले
महाराजा युधिष्ठिर तन्नी अश्वमेध यज्ञ संपादन पूर्ण केलेलं सर. त्या श्रीमद भागवतम फर्स्ट चांट तो अज डिटेल वर्णन सर. तर इतकी म्हणून सांगितल्यारी ते समयारी ये यज्ञांत नाल्यारी ते यज्ञान समर्पण करचे ते घोडो नाल्यारी अश्व नाल्यारी गाय प्राय जावनीशील गाय एक नाल्यारी घोड्याचा यज्ञांत दिवप तेच समयारी तंका एक नवयौवन जावनीशीने शरीर एक नई गाय जावनी नाल्यारी घोडो ज्या यौवन युक्त जावनीशील घोडाचे रूप तंका मेळता तशी एक दृष्टांत मेळता सर. इतकी म्हण सांगल्यारी ते यज्ञ करचे वेळेरी तांतू घालचे हवीस सगळं जाम परफेक्ट जामका प्युअर जामका मागीर ताचे उच्चारण करचे मंत्र तेंचे सगळं जाम परफेक्ट जाम ताजे एक रितम एक एक वेद ऋग्वेद यजुर्वेद नाल्यार सामवेद ताका एक परफेक्ट ट्यून आयता एक मीटर आयता तांणी उच्चारण करून ताजे उच्चारण करचे ते प्रोनाउन्सिएशन के वर्ड करेक्ट जान प्रोनाउन्स करून तशी आशिल्ले श्रेष्ठ जावन आशिल्ले ब्राह्मण आशिल्ले ते समयार तर तांणी ते करून नाल्यार ते मंत्र उच्चारण करून यज्ञान समर्पण करना पडयना ते यज्ञ ताजे करेक्ट जावन आशिल्ले രീതിയിൽ केल्ल्या की नाम मनान करचे बेगीक एक सेपरेट पुरोहित विभाग आसा. तर तांणी कशी ती टेस्ट करचे आतां आमी एक एक्सामीन कशी की ताजे फायनल एक रोड वर्क हा चमकत मसले ताजे एक टेस्टिंग आसतले न्हय तशी ती यज्ञ संपादन केल्ले करेक्ट वे म्हणून कळचे बेगे जावन न्हू ते गायक नाल्यार अश्व घोड्याक ते यागांत समर्पण करतले പക്ഷേ ते यागान समर्पण करना पडना तांकां एक नवयुवन जावनीशने शरीर प्राप्त जातले तशी ते यज्ञ केल्याने करेक्ट म्हणून मनाक करूयात. तर ते यज्ञ इतकी कारणान की केल्ल्या ताजे फल प्राप्त जाता म्हणून शास्त्रांत आमकां वर्णन येता सर. പക്ഷേ കലിയുഗാंत आमकां सगळ्यांक कळचें ब्राह्मणच मेळूकच भारी कष्ट तांतूच प्रोपर जावन विधी विधान अनुसरिച്ച് ഒന്നാമത് प्रोपर जावन आशिल्ले परफेक्ट प्युरस्ट साधन मेळूक आशिल्ले उणायो मागीर हे ब्राह्मणान करचेच उतिनकी परफेक्ट म्हळ्याने भारी कष्ट तर ते ఎందుకుంట अश्वमेध यज्ञ नाल्यार हे यागांत बली दिवचे वर्ज्य केले ते एक मागीर दुसरें द एक्सेप्टन्स ऑफ द ऑर्डर ऑफ संन्यास ऑर्डर नाल्यार कलियुगांत संन्यास म्हणून सांगूचे वर्ज्यता ते म्हळ्यार आमकां संन्यास ते ताजे सगळे नियम प्रॉपर जावन फॉलो करूं आशिल्ले बुद्धिमूट. तर हारी एक प्रश्न येयात आमगेले इस्कॉन अंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत अंतुचे इल्यारी जायते ब्रह्मचारी नाल्यार संन्यासी वृंद आसा तर ते कशी की ಇದು आमगेल्यान संन्यासाक इम्पॉर्टन्स दिवचे ती म्हणून सांगल्यारी प्रचार नाल्यार हे कृष्ण भावनामृत नाल्यार हे कृष्ण भक्ती सगळ्या कडेन प्राप्त जावंक तेंदुकून ते प्रचारा बेगी जावन चैतन्य महाप्रभूच हे संन्यास ग्रहण करता ती म्हणून सांगल्यारी एस्पेशली भारत देशांत संन्यासीक एक आदर दिवचे एक सिस्टम आसा तर ते आदर संन्यासी धारण घेता तरी म्हटल्यार ताका आदर चड मेळटा सगळी चड जनांक हे कृष्ण भावनामृतांत आपोवच्याक नाल्यार तांकां एकळ करचे बेगी आसा चड एक चान्स आसा तेंदुकून हे संन्यास प्रचार बेगी जावन आमकां यूज करूयात ना तरी म्हटल्यार आमी इस्कॉनांत चयता तरी म्हटल्यार जीबीसी जायते क्रायटेरिया दवरलेले आसा इसी न्हय एक संन्यासी आश्रमांत प्रवेश करपाक म्हणलेले सगळी जायते क्रायटेरिया दवरून तांणी तांचे हे ब्रह्मचारी आश्रमांत कितले वर्ष जावन
ताजे प्रचार नाल्या तांगेल सेवनी सगळं करेक्ट जावन वाच करून मागीर तांकां एबल तरे एलिजिबल तरी मसला मात्र तांकां സന്യാസ ആശ്രമം തെവയാത്ത നവ റൂൾ അനുസരിച്ച് 50 years जल्लेल candidates मात्र तशी जायते rules आसा तवळी तेवेई सन्यासई वर्जत मागीर नेक्स्ट येता the offering of oblations of flesh to the forefathers तेवेई आमी आता एस्पेशली भारतांतू गांवांतू एस्पेशली गोत्र वर्गांत सुद्धा अत्तय एक चुंकुनिंचे एक चालित जैस तंगेल फोर फादर्स आले श्राद्ध सेरेमनी तू ये फ्लश समर्पण करचे പക്ഷേ ശാസ്ത്രാനുസരിച്ച് ते निषिद्धത मागीर लास्ट टाइम चदा and a man's begetting children in his brother's wife तेवेई कलियुगांतू निषिद्ध പക്ഷേ रति रति ತರ ತನಕ ಚೆರ್ಡುಗ್ನ ಆಸಿಲೆ ಶತಂಗೆಲೆ ಋಷಿ ಜಾವನಿಸಿಲೆ ರಾಜರ್ಷಿಲೆ ನಿರ್ದೇಶಾನುಸಾರನ तनी अंगीर ऋषी तुकुनु चेरडवाक संपादन केले तवळता परपोटान सांगत आसा दरारी तांगेले ते डायनास्टी म्हणल्यारी रती राजा तागेले कंटिन्यूअस जावन येता ते म्हळ्यार तांकां चेरडुना आदिकुनु ते शास्त्रानुसार तांणी पुत्र संपादन केले പക്ഷേ കലിയുഗാंतू ते वर्ज्यत नेक्स्ट chapter summary ಏನು ಪಡೆನ the son of Manu was Ikshvaku who had 100 sons of whom Vikukshi, Nimi and Dantaka were the eldest. The son of Maharaja Ikshvaku became kings of different parts of the world. Because of violating sacrificial rules and regulation, one of these sons, Vikukshi, was banished from the kingdom. इतने सांगल्यारी ये इक्ष्वाकु स्वयंभव मनुलेची तंगेल पुत्र जाणतलो इक्ष्वाकु आमचे अजय भगवद गीतांतूय मेळटा सर 4th चॅप्टरांतू कशी की स्वयंभव मनुल ठेवून इक्ष्वाकु ठेवून ते परंपरा दृष्टांत भगवद्गीता 4th चॅप्टरांतूय मेळटा सर तवळे एक फावटी ये इक्ष्वाकुन तंगेले पूर्वजांक अशी श्राद्ध सेरेमनी करचे बेगे जावनो ये विकुक्षी तगेले पुत्र ये इक्ष्वाकुल पुत्र जावनशिले विकुक्षी लगी तन्नी रन्नावचुन फॉरेस्ट आवचुन फ्लश नालरी मृग कलेक्ट कोणचे बेगे तांकां निर्देश दिता പക്ഷേ विकुक्षी ते करतल म्हणल्यारी 1-2 दिन शांत तपास येता ताका तशी भूक लागना पडेन हे कलेक्ट केलेले फ्लश शांत होऊन येदे यो खातलो विकुक्षी तशी ह्या दिनचे फ्लश ये इक्ष्वाकु रायु वसिष्ठ मुनिल निर्देशानुसारान ते तंगेले पूर्वजांक श्राद्ध सेरेमनी तू समर्पण करचे समयारी ये वसिष्ठ मुनी सांगतलो ये ऑलरेडी इम्प्युअर जाल्ले इथे म्हण सांगल्यारी एक ऑलरेडी एक व्यक्तीने ऑलरेडी खेळलेलं आसा ते दुगून ये इम्प्युअर जावने सिंग फ्लश मांस आमकां ये श्राद्ध सेरेमनी यूज करूं ना म्हणटलो तशी इक्ष्वाकु मना जाताले ये तगेले पुत्र जावनाशिल्ले विकुक्षीन थंय केल्ले न्हू तशी विकुक्षीक तंगेले राज्य तुगून हाका भायर घालता विकुक्षी तशी विकुक्षी ते राज्य सोडून वता मागीर इक्ष्वाकुले मरणानंतर विकुक्षी वापस येवन ते राज्य भार रायजान भारत घेता नाल्यार ते रायजान किंगडाक हें करता राज्य पालन करता. Vikukshi was banished from the kingdom
by the mercy of Vasishta and the power of mystic yoga, Maharaja Ikshvaku attained liberation after giving up his material body. When Maharaja Ikshvaku expired, his son Bhikukshi returned and took charge of the kingdom. He performed various types of sacrifices and thus he pleased the Supreme Personality of Godhead. This Bhikukshi later became celebrated as Shashada. तशी भिकुक्षी वापास रायजाता रायजावन जैत यज्ञसद संपादन करता तशी जैत यज्ञसनी हर कोर्नु कृष्णाल नाले सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड तंगेले प्रीति संपादन करता तशी भिकुक्षी's son fought with the demons for the sake of the demigods and because of his valuable service he became famous as Purna Jaya. तवळाईचे मेन कैरेक्टर म्हणून सांगूचे पूर्ण जयता तले पूर्ण जयान कशी की इंद्राक तंगेले वाहन नालरी इंद्राक वाहन कोरुंद ये पूर्ण जयान डेमिगॉड्स नालरी राक्षसांक युद्धांतु पराजय केलेलो तज्जेपासून सांगताय Bhikukshi son fought with the demons for the sake of the demigods, and because of his valuable service, he became famous as Purnajaya, Intravaha, and Kakutsa. The son of Purnajaya was Anena. The son of Anena was Prithu. तशी नेक्स्ट टाइम चमगलेरी नेक्स्ट सेशन आता जे प्रोजेनी कंटिन्यूस जान वता तवळे मेन आयचे सब्जेक्ट हम समझे 9.6 12 13 14 15 ये चार श्लोकांत ताजेपासून वर्णन केले तवळा 9.6.12 13 14 15 उतरेची ट्रांसलेशन मात्र तसं परपोर्ट काही ना श्रील प्रभुपादाले जस्ट ट्रांसलेशन वचून हमको ताजेपासून चर्चा करूयात. The son of Shashada was Purnajaya, who is also known as Intravaha and sometimes as Kakutsa. Please hear from me how he received different names for different activities. Formerly, there was a devastating war between the demigods and the demons. The demigods, having been defeated, accepted Purnajaya as their assistant and then conquered the demons. Therefore, this hero is known as Purnajaya, he who conquered the residents of the demons. तवली एक पावटी इतजले मो संगिलारी ये शशदाले पुत्रुजामन सिलो पूर्णजया ते पूर्णजयाले भूमचेरी तनी सम्राट जामनु असच समयारता एक पावटी राक्षस गेनु ये देवी देवतांक तनी जाम फाइट जाता ते फाइट आंतु देवी देवता तनी डिफीट जाता है नालेरी तंका डिफीट जामनु मगलान बच्चा सिलेग ये साहचर्य जले तबते साहचर्याली इंद्रु बाकी सगळे डेनी गॉड सेवनु ये पूर्ण जयाले येवनु सहाय मंगून घेतात तुम्ही अंगल साइड आयेवनु फाइट करताम तब ते समयारी ये पूर्ण जया एक एग्रीमेंट दवरतलो इंद्रालगी इत्ती म्हणून सांगल्यारी तू मगेल वाहन जाम एइलर मात्र ಅಂತ एडे राक्षसालिगी फाइट करतलो तब तजे आद्याक इंद्रु सम्मत जाम सहमत देना इत्ती म्हणून सांगल्यारी डेमिगॉड तुगेल वाहन कशी जाता പക്ഷേ ते समयारी थंगा सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड हेड नाल्यारी विष्णु येवनु निर्देश दिता इत्ती म्हणारी आता ये सिच्युएशन आरी तू इंद्राल संगत देऊ ये पूर्णजयान इतकी एग्रीमेंट दवल्या ते तू स्वीकार करून तगेन वाहन जामका दरा मात्र तुका तुंगेल स्वर्गलोक नाल्यार तुंगेल ते किंगडम वापास मेळटले तशी कृष्णाले विष्णुविल ते निर्देशानुसारी शुरुवादारी इंद्रान विसम्मत दिल्लेल्लारी ते कृष्णाल निर्देशानुसारी ये पूर्णजयाले वाहन जमचाक इंदु सहमत तवली कंडीशन इत्ती म्हणून सांगल्यारी इंद्राक बुल
बुल्लाक कोंकणी इति संगुच माताजी पड्डो करेक्ट हा पड्डो जान वाहन जाम येता तशी पूर्ण जय ते पड्ड्या फटीर बेसूनता फाईट करता हे राक्षसालगी च्या घोर युद्ध जाता ताज्यापासून वर्णन आसा Purnajaya agreed to kill all the demons on the condition that Indra would be his carrier. Because of pride, Indra could not accept this proposal, but later, by the order of the Supreme Lord Vishnu, Indra did accept it and became a great bull carrier of Purnajaya. Well protected by armor and desiring to fight, Purnajaya took up a transcendental bow and very sharp arrows. And while being highly praised by the demigods, he got up on the back of the bull, Indra, and sat on its hump. Thus he is known as Kakutsa, being empowered by Lord Vishnu, who is the super soul and the supreme person. Purnajaya sat on the great bull and is therefore known as Indravaha, surrounded by the demigods. He attacked the residents of the demons in the west. There was a fierce battle between the demons and Purnajaya. Indeed, it was so fierce that when one hears about it, one's hairs stand on end. All the demons, bold enough to come before Purnajaya, were immediately sent to the residence of Yamaraja by his arrows. थँक यू माताजी शेअर स्क्रीन शेअर करची का तशी ते फाईट म्हणून सांगितली वर्णन अशी येता कशी की श्रीराम आणि राक्षस जावनिशिल रावण तांगेन फाईट कशी कसिले तशीच घोर जावनिशिल युद्ध तवळे ऐकूचे महिलारी आमका हे सगळं स्टँड जाताल तशी तुतील चा एक गंभीर जावनिशिल युद्धांतू इंद्राक जी पड्याल रूप धारण करून ताजे उंचारी एक हंप असताल ना पड्याक ते हंपाचेर बेसून हे पूर्ण जयान फाईट केलेले तशी गंभीर जावनशिल युद्धांतू राक्षसा सगळं पराजय पडती करून वापास हे इंद्राक तांगेन राज्य वापास दिता तेवे कोणाल सहायाल करताना विष्णुले सहायाल करताना तेंदुकंत आयचे सेशनाक नावेल्या कशी की इंद्रू रयाले वाहन जल्ले మరి నెక్స్ట్ సెషన్ అంటూ అదే ये वंशावली कंटिन्युएशन आसा तबला आमकां नॉर्मली एक प्रश्न दिव्यात इत्तिदुकून की उतले ये वंशावली सगळं अंतू श्रीमद् भागवतम एक पुराणमलम है ना अशी ग्रंथराज जावन आशिल्ले श्रीमद् भागवतांतू इतरेंची अंबरीक्षाल तीन पुत्र तगेल मागीर एक रतिराजा चरडू नासिले तशी की तांकां चरडू जाल्ले मागीर तांगेल वंशावली तशी लास्ट शशादाल पुत्र पूर्णजयाल मागीर नेक्स्ट ताजे परंपरा अशी कंटिन्युअस जावन मागीर लास्ट सौभरी मुनी कशी की वार्डी करता ताजे वर्णन आसा त्या नेक्स्ट सेशनान तुमी आयकत न्ही हांव तातूंत डिटेल जावन वतना तर एक प्रश्नच असा इत्तिदुकून की उतले वंशावली पासून सगळे श्रीमद भागवतांतू वर्णन केल्या इथे मग सांगितल्यारी सुखदेव गोस्वामी का परीक्षित महाराजाक एक पूर्ण चरित्र वर्णन करचे बेगी आगे 7 दीस तस तवळे 7 दिसांतू ये 9th चैप्टर नाल्यार 9th चांटो डिटेल जान बतायतर म्हटल्यारी उतले चंद्रवंशांतील वर्णन आहे मला वंशावली परंपरे वर्णने असं सूर्यवंशांतुले वंशावली वर्णने असं नेक्स्ट चॅप्टर एमचे 9-10 चॅप्टरांतू श्रीरामचंद्राले ते येणी सगळं येतले डिटेल वर्णन तवळे प्रश्न इतने मंगल्यारी इत्तिदुकून की वंशावली इतने डिटेल जावन सुखदेव गोस्वामी एक रयाल तगेल पुत्रू अशी डिटेल जावन इत्तिदुकून की हांगा वर्णन केल्या कोणे सांगता येते का इतिहाकी उतरेंच चरित्र नाल्या डायरेक्ट श्रीरामचंद्राले अते सूर्यवंश वर्णन येता अंबरीश महाराजा व मुचुकुंद थग
मेरे लास्ट दशरथ महाराजा वो मेरे श्री राम तलो मेरे नेक्स्ट चैप्टर सांतो चंद्रवंश वर्णन करूनो लास्ट श्री कृष्ण यदुवंश डायनास्टी फुल डिटेल्स जान संगता है सर इतने गुण की हमके इम्पोर्टेंस कोने संगता है सब To glorify ओके थैंक यू माता जी Vangsha ग्लोरीफाई Parampara. वंश परंपरा ओके वगल कोणी ओके अच्छे परपोर्ट दिक्लारी तंतु श्रीकृष्ण नालारी विष्णुल इन्स्ट्रक्शन नाला तंगेल प्रीति बेगे जामता आणि കുറച്ച് ആക്ടിവിറ്റീസ് ഒക്കെ ഇത് വളരെ ഈ വംശാവലിയും രാജ് സംഗമംഗിലാരി റായമാരും സംഗിലാരി സാധാരണ വ്യക്തിനെ നോർമൽ പേഴ്സണിനെ തനി രാജർഷി ഇക്ഷ്വാകു സഗമംഗിലാരി उतरकी ಒಳ್ಳೆ एक राजर्षी था राइट तशी तंगेले अंबरीश महाराजाल चरित्र तुम्ही ऐकेल डिटेल जाणून आणि सगळं महिलारी एक कारण नालारी बगळ एक कारण आली शास्त्र परिपालन കുറച്ച് അസിലെ രാജർഷി ജാമനസിലെ एक नालारी कृष्णाले भक्त जामनसिले तंगेने डिटेल वर्णन नमक मिळतं सर मगीर इत्यादि गुण सुखदेव गोस्वामी अशी डिटेल जामनसिल वंशावली संगताय तुम्ही सांगितली श्रीमद भागवतम म्हणून सांगितली एक चरित्रता मिथॉलॉजी नाही हिस्टरीता रियल जामनसिल हिस्टरी तवळे एक पीरियड आली एक സമയാചേരി ഇന്നിന്നറായാൽ എന്നാല് രാജർഷിയിലത്തെ തങ്गे भरण असेलेले ते भरणांतू कशी त्यांनी देवाल भक्ती केली शास्त्र संमत जाणू त्याग डिटेल जाण वर्णन इत्तिदु कोण सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक दिता म्हणून सांगल्यारी नामसल्यारी अशी एक क्वेश्चन येव्यात ह्या बा मिथॉलॉजी न कोणे अशी सांगून केले ते ఎందుకుంటా तशी सांगून केल्याने नालारी एक मिथॉलॉजी नय म्हणून समर्थन करचे बेगे जाणता सुखदेव गोस्वामी इथं मला त्यांनी त्रिकाल ज्ञानिता भविष्य तंक कळता आताची उत्तुंच बारे डिबेट्स चमकत असं ना एस्पेशली आमगे सनातन धर्मांतो हे सगळं मिथॉलॉजी म्हणून ते उत्तुंकीचे विश्वास दोरून त्या जमगल्यान वच्चे उत्तुंकी जनसे हमको ये मिलन मनुष्य जीवन व्यर्थ कोण परगल चौतील की जन असे പക്ഷേ याचे श्रीमद भागवतम इथे डिटेल जान आस्वादन करता तरी मसला मात्रांत तंतु आम्ही डिटेल जान वच्चे नाबडेंत नाही के इन्निन्न टाइम आरी इन्निन्न इर्रांतु इन्निन्न रायुत असिलेलो ते रायान कशी राज्यपालन केलेने सगळं डिटेल वर्णन इत्यादि गुण दिले म्हणून सांगितल्यारी एक मिथॉलॉजी नाही एक हिस्टरी तर रियल जामनेसिल हिस्टरी आमगेले धर्म हिस्टरी तर म्हणणे आमका एक रियल एविडेन्स मेळचे बेगे जामता नाला सुखदेव गोस्वामी का डायरेक्टर तेच कोणता श्रीला प्रभुपाद आमका निर्देश दिता डायरेक्ट आम्ही 10th चांटो కూర్చున్నతినే चांटो 1 चांटो 2 चांटो 3 स्टेप बाय स्टेप जान వచ్చును तर आमके एक आयडिया येतली कृष्ण म्हणजे एक साधारण व्यक्ती नाही उतुल की श्रेष्ठ जामनसिल एक व्यक्ती था राइट पर्सनालिटी था तर तंगे सेवा कुरुसिन भाग येत आमका श्रीला प्रभुपाद दिता तवळी तमकते उतुल की श्रेष्ठ जामनसिल एक व्यक्ती का दायकन आपल्या व्यक्ती इंटरेस्ट आरी ऐकू का म्हणले का उत्साह आमगेला हृदयांत जागृत जातलं तवळी आम्ही वाचूचे नालारी मनांकरचे सगळं मिथॉलॉजी नहीं रियल जामनसिले हिस्टरीज तेंदुकंटे वंशावली इतना डिटेल एक नाव कान उद्धार करता उदाहरण दी नालारी त्यांचे डिटेल एक्सप्लेनेशन हे श्रीमद भागवतांतो वर्णन डिटेल्स जाणून येतं तो आमगेले मनुष्य जीवितातो तेंतुकंटा तीन ये आमगेल भक्ति जीवितांतो महत्वपूर्णता एक भक्ताल असोसिएशन मेरे नेक्स्ट था भागवत श्रवण नालारी भागवताचे पठन नालारी
धर्म ग्रंथ तजे पढ़न तिसरे कृष्णाली कृपा तवल ये तीन अफलारी मात्र दा पांच प्रमुख जामन स हरिनाम मधुरा ये वास अर्चेर श्री कृष्ण विग्रह सेवा श्रीमद् भागवत श्रवण मगिरी साधु संग तवल साधु संग मंगलारी भक्ताल संग इले श्रीमद् भागवत श्रवण नालरी पढ़न अध्ययन कुरचे मेरी लास्ट देवाली कृपा तब हमके मिलले एक सुलभ ध्यान इसलिए एक जीवंत मनुष्य जीवन नमे तब मनुष्य सुलभ ध्यान मिलले नालरी उतल की 84 लाख स्पीशीज असतात तंतु चित्तल की श्रेष्ठ जावन इसलिए मनुष्य जीवन मात्र तमका ये भक्ती नाला देवालपासून नाला ते परंपरेपासून सगळं हमका मनाकुरुसिले ज्ञान नाला बुद्धी विशेष जावन असं तर ते करेक्ट जावन हमका यूटिलाइज करता तर यूटिलाइज करचे कशी हमका इथेही आम्ही संगणकापर्यंत एक आधार असता नाही आहे आधार असला मात्र आम्ही सांगूच एक एविडन्स जाल्यारी ताका विश्वास मेळतलो तेंदुगुंत ये वंशावली इतने डीटेल जावन सुखदेव गोस्वामी श्रीमद् भागवतां तो दिता नलर वेद व्यास जी तंतु डीटेल जान संगुन दिता तंतु मेन ऐत महिलारी कृष्ण संबंधता निर्भंते कृष्ण संबंधे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे थैंक यू सो मच ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद की जय सनो एक सब्जेक्ट दा हरे कृष्णा थैंक यू सो मच